हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण लहान बाळांसाठी एकदम झटपट व हेल्दी खिचडी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे कुकरमध्ये मी 1.5 चमचा तांदूळ घेतलेले आहेत, 1 चमचा मुगाची डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे डाळ आणि तांदूळ धुवून झालेले आहेत. ह्यामध्ये आपण शेवग्याच्या शेंगांचे 2 तुकडे टाकून घेणार आहोत. त्यानंतर थोडं गाजरही टाकून घेणार आहोत. त्यानंतर ह्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण चिमूटभर जिरेही टाकून घेणार आहोत. त्यानंतर अगदी थोडासा हिंग टाकून घ्यायचा आहे. पाव चमचा तूप टाकून घेतलेला आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आता आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि कुकर बंद करून ह्याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि विटॅमिन सी देखील असतं आणि गाजरांमध्ये विटॅमिन ए असतं, जे बाळांच्या डोळ्याच्या डेव्हलपमेंटसाठी फार असं उपयोगी असतं. त्यामुळे ह्या गोष्टींचा समावेश बाळाच्या फूडमध्ये केला तर ते बाळाच्या दृष्टीने खूप चांगलं असतं. तुम्ही बघू शकतात इथे खिचडी रेडी झालेली आहे. आपण एकदा स्पूनच्या साह्याने ती मिक्स करून घेणार आहोत आणि शेवग्याच्या शेंगांचा जो पल्प आहे तो आपण काढून खिचडीमध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय झटपट व अगदी हेल्दी अशी ही खिचडी 5 ते 10 मिनिटात रेडी होते. ही खिचडी पूर्णपणे थंड झालेली आहे. ती आता आपण मिक्सरच्या ग्राइंडिंग जारमध्ये टाकून तिची पेस्ट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात इथे अगदी हेल्दी व झटपट अशी बनणारी खिचडी रेडी झालेली आहे. ज्यांनी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.